राधानगरी तालुक्यातील राशिवडे परिते मार्गावर वन विभागाने बेकायदेशीर जळाऊ लाकूड वाहतूक करणारा टेम्पो पकडला असून संशयित नामदेव पवार याला ताब्यात घेतले आहे. वन विभागाकडून गस्त सुरू असताना नामदेव टेम्पोमध्ये बिगर मनाई जातीचे लाकूड घेऊन जाताना आढळला. त्याच्याकडील 7.92 घनमीटर जळाऊ लाकूड आणि वाहन असा 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वनक्षेत्रपाल अविनाश तायनक यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल विश्वास पाटील, वनरक्षक उत्तम भिसे, ईश्वर जाधव, उमा जाधव, वनसेवक जुनेल जमादार आदींनी केली आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.